आता आपण फॉन्ट फ्रीडमच्या काही युटिलिटीज बद्दल बघणार आहोत. यातली पहिली युटिलिटी जी आहे ही आहे फॉन्ट इन्स्टॉलर. आपण इथून जे जे फॉन्ट आपल्याला हवेत टिकमार्क करून हे आपण डायरेक्टली इन्स्टॉल करू शकतो. इथे ओकेला क्लिक केला. दुसरी जी आहे ती लँग्वेज कॉन्फिगरेटर, म्हणजे आपल्याला कोणत्या कोणत्या भाषा इथे ऍक्टिव्हेटेड पाहिजेत त्या आपण इथे सिलेक्ट करू शकतो. आता 3 भाषा ऍक्टिव्हेटेड आहेत. तिसरी अतिशय महत्वाची जी युटिलिटी आहे ती आहे फॉन्ट कन्व्हर्टर, म्हणजे एका फॉन्ट मधून दुसऱ्या फॉन्ट मध्ये, एका फॉन्ट फॅमिलीतून दुसऱ्या फॉन्ट फॅमिलीमध्ये कन्वर्ट करण्यासाठीच हे सॉफ्टवेअर. पूर्वी हे फॉन्ट सुविधा या नावाने आपण ओळखत होतो. हा फॉन्ट सुविधाचाच हा पुढचा एक आविष्कार. फॉन्ट सुविधामध्ये काही सोयी होत्या, त्याच्यापेक्षा काही वेगळ्या सोयी इथे दिलेल्या आहेत आणि नव्याही काही सोयी इथे येत आहेत. हा थोडासा इंटरफेस बदललेला आहे. इथे आपल्याला हा इनपुट लँग्वेज आणि हे आउटपुट लँग्वेज, हा हिंदी आहे ही, आणि इनपुट वेंडर जो आहे हा इथे बघा ही लिस्ट आहे. एपीएस हा एक वेंडर आहे, प्रकाशक, इंडिका, टाइम्स, श्रीलिपी किंवा आकृती, किंवा इथे आकृती आहे, ओम आहे, मिलेनियम आहे, सीडॅक आहे, युनिकोड आहे, हे सगळे त्याच्यातले वेंडर्स. आपण असं करूयात, आपण इथे एक मिलेनियमचा हे घेऊयात आणि फॉन्ट फॅमिली जी आहे त्यातली आपण मिलेनियम सिलेक्ट करूयात. इथे आपण घेऊयात, आपल्याला न्यायचंय ते लेटेस्ट. आपण इथे एक काम करू, आपण इथे आपण हिंदी आहे, आपण युनिकोड घेऊ इनपुटला, आणि फॅमिली मध्ये तर युनिकोडच येणार आहे. इथे आउटपुट मध्ये आपण असं करूयात, आपण मिलेनियम घेऊयात आउटपुट मध्ये, आणि फॉन्ट फॅमिली जी आहे ही आपण मिलेनियमची घेऊया. आणि आता आपण काही आपल्याला जे काही टेक्स्ट कन्वर्ट करायचं आहे ते आपण इथे कन्वर्ट करूया. मी इथे टाईप करतो ते टेक्स्ट. मी स्क्रोल लॉक ऑन केलं आणि इथे ते 64 बिट नाही आहे, 32 बिट आहे. मला 32 बिट मध्ये काम करावं लागेल. त्याला आम्ही इथे कन्वर्ट करतो. हा मिलेनियम मध्ये कन्वर्ट झाला. हा होता युनिकोड फॉन्ट, हा आहे मिलेनियमचा फॉन्ट. अशाच पद्धतीने आपण संपूर्ण फाईल सुद्धा सिलेक्ट करू शकतो. एखाद्या फाईल मधलं आपल्याला कंटेंट जर का कन्वर्ट करायचं असेल तर ते सुद्धा आपण इथून ती फाईल सिलेक्ट करून ते सुद्धा आपण कन्वर्ट करू शकतो. मग ती फाईल वर्डची डॉक्युमेंट फाईल असेल, एक्सएलएसएक्स असेल, एक्सएलएस असेल, पीपीटी असेल, कोणती असेल. हा झाला आपला कन्व्हर्टर. अशाच पद्धतीने हे एक आहे ट्रान्सलिटरेटर, म्हणजे एका भाषेतील मजकूर दुसऱ्या लिपीमध्ये, एका लिपीतील मजकूर दुसऱ्या लिपीमध्ये ट्रान्सफॉर्म करणार हे एक टूल आहे. इथे आपण ह्याला असं करूया की भारत त्याला मी मराठीमधून मला गुजरातीमध्ये न्यायचंय. हे ट्रान्सलेशन नाहीये, ट्रान्सलिटरेशन आहे. म्हणजे लिपी बदल. भारत माझा देश आहे, म्हणजे ज्यांना मराठी कळते पण मराठी लिपी वाचता येत नाही, असे बरेच उदाहरणं असतात. तर अशांसाठी ही एक फॅसिलिटी आहे. जसं तुम्ही बघितलं असेल की रोमन लिपीमध्ये मराठी लिहिलेलं असतं किंवा हिंदी लिहिलेलं असतं आणि ते वाचलं जातं, तर अशाच पद्धतीने हे ट्रान्सलिटरेटर सुद्धा काम करत असतं. आणि तिसरी जी युटिलिटी आहे ही अतिशय महत्वाची, ती म्हणजे ओसीआर. त्या ओसीआर ची ओळख आपण वेगळ्या व्हिडिओ